नमस्कार मित्रांनो, एनके ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत। मित्रांनो, इयत्ता 12वी अर्थशास्त्र या विषयाच्या बोर्ड परीक्षेच्या महत्त्वाच्या प्रश्नांविषयीची माहिती आपण अभ्यासत आहोत। पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण बऱ्याच प्रकरणांच्या संदर्भातले महत्त्वाचे प्रश्न सांगितलेले आहेत आणि त्याच्यातून माझ्या एक गोष्ट आणखी एक लक्षात आली की बरेचसे विद्यार्थी म्हणतात की सर तुम्ही खूप सगळे प्रश्न देताय। खूप सगळे प्रश्न नाही आहेत, हे प्रश्न मी अशा पद्धतीने तयार केलेले आहेत की जे प्रश्न तुम्ही त्या प्रकरणातले अभ्यासले की ते प्रकरणाचा जवळपास बराचसा अभ्यास होतो आणि त्या प्रकरणावरती कोणतेही प्रश्न विचारले तरी त्याची उत्तरं लिहू शकाल। म्हणून काही 5-6 ठराविक क्वेश्चन मी तुम्हाला देतोय। त्या 5-6 क्वेश्चनचा जर अभ्यास झाला तर नक्की तुमच्या त्या प्रकरणावरती विचारलेल्या 10 मार्काचे क्वेश्चन असतील, 20 मार्काचे क्वेश्चन असतील तर ते सगळे क्वेश्चन तुम्हाला त्यामधून क्लिअर करता येतील, म्हणून ते प्रश्न दिलेले आहेत। हा एक वेगळ्या पद्धतीचा अभ्यास आहे। यासाठी मी तुम्हाला सांगितलं होतं की पहिल्यापासून शेवटच्या प्रकरणापर्यंत तुम्ही तुमच्या पद्धतीने सोप्या प्रकरणानुसार क्रम द्या आणि मग ते प्रकरण अभ्यासाला सुरुवात करा। एखादं प्रकरण तुम्ही अभ्यासाला सुरुवात केलं तर त्याच्यातला कोणता अभ्यास करायचा, तर मी सांगितलेल्या ह्या प्रश्नांचा अभ्यास करायचा आहे। म्हणून अशा पद्धतीचे हे क्वेश्चन आहेत। मी सांगितलेली ट्रिक्स, मी सांगितलेली पद्धत, मी हे प्रश्न कशावरून दिलेत, कशा पद्धतीने दिलेत, का दिले, याच्या पाठीमागे खूप सगळी कारणं आहेत। ही तुम्हाला समजून सांगण्यापेक्षा तुम्ही हे फॉलो करा, म्हणजे तुम्हाला तेवढे सगळे प्रश्न पडणार नाहीत। मी आधीच तुम्हाला सांगितलं की ज्या विद्यार्थ्यांना वाटतं की मला समजत नाहीये की कोणत्या प्रश्नांचा अभ्यास केला पाहिजे, तर तुम्हाला हे प्रश्न त्या ठिकाणी आवश्यक मदत करणार आहेत। चला सुरुवात करूयात या आजच्या व्हिडिओला। आणि या व्हिडिओमध्ये आपण पाहतोय प्रकरण क्रमांक 7 राष्ट्रीय उत्पन्न। 7व्या प्रकरणापर्यंत आलोय मित्रांनो। याआधी 1 ते 6 प्रकरणांचे व्हिडिओ आपण अशा पद्धतीने बनवलेत। आज आपण 7वं प्रकरण करतोय। यानंतर 8, 9, 10 3 प्रकरणं राहिले। 3 व्हिडिओ सगळ्या प्रकरणांचे इम्पॉर्टंट क्वेश्चन तुमच्यापर्यंत आलेले असतील। आज आहे नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी 3 महिन्यामध्ये तुम्ही या पद्धतीने या प्रश्नांचा अभ्यास केला तर 100% चांगल्या पद्धतीने इकॉनॉमिक्समध्ये मार्क मिळू शकणार आहे। मित्रांनो, राष्ट्रीय उत्पन्नामध्ये आपण सर्वात प्रथम प्रश्न विचारत घेतलेला आहे, फरक स्पष्ट करा। फारसे फरक ह्या प्रकरणावरती विचारले जात नाहीत, पण एखादा विचारला तर माहीत असावा म्हणून मी काही क्वेश्चन यामध्ये सिलेक्ट केलेले आहेत। यामध्ये आहे स्थूल देशांतर्गत उत्पन्न आणि निव्वळ देशांतर्गत उत्पन्न। राष्ट्रीय उत्पन्नाच्या संदर्भामध्ये 8-9 संकल्पना आहेत, त्यामधल्या कोणत्याही 2 संकल्पनांवरती फरक विचारला जाऊ शकतो। तर हे फरक कशा पद्धतीने लिहायचे, तर तुम्हाला ह्या फरकांमध्ये सर्वप्रथम त्याचा अर्थ आणि व्याख्या लिहायची, या दोघांची व्याख्या लिहायची आहे। त्याच्यासाठी 1 मार्क असतो, म्हणून आपल्याला 1 मार्क पडण्यासाठी किंवा मिळवण्यासाठी अर्थ आणि व्याख्या लिहिणार आणि इतर 2 मुद्दे लिहायचे। त्यामध्ये दोघांचं प्रमाण कसं आहे आणि ह्या दोघांची सूत्र कशी आहेत, ते सूत्रांविषयीची माहिती लिहिली की त्यासाठी 1 गुण मिळेल। अशा पद्धतीने हा फरक तुम्हाला स्पष्ट करायचा। यानंतर मित्रांनो आपण नेक्स्ट दुसरा प्रश्न ह्यामध्ये विचारात घेतलेला आहे, तो म्हणजे एकूण राष्ट्रीय उत्पन्न आणि निव्वळ राष्ट्रीय उत्पन्न। मी सांगितलं अशा खूप सगळ्या संकल्पना आहेत, त्याच्यातल्या कोणत्याही 2 संकल्पनांवरती प्रश्न दिला जाऊ शकतो। पहिला प्रश्न आपल्याला जसं सोडवला तसाच हा प्रश्न सोडत असताना अर्थ आणि व्याख्या आपल्याला इम्पॉर्टंट आहे, ती लिहावीच लागेल, कारण त्याच्यासाठी 1 गुण असतो। इतर कोणतेही 1 मुद्दा आपण 2 लिहिणार आहोत। प्रमाण दोघांचं कसं असतं आणि कशाच्या संदर्भात असतं, तुम्ही फरक पहा। आपण ऑलरेडी हे फरक स्पष्ट केलेला आहे, त्याच्यावरून लक्षात येईल। याचंही सूत्र आहे, सूत्र स्पष्ट करा। हा फरक या ठिकाणी कंप्लीट होईल। नंतर जाऊयात आपल्या नेक्स्ट दुसऱ्या प्रश्नाकडे। खालील प्रश्नांची उत्तरे लिहा। हा 4 मार्काचा प्रश्न आहे। ज्या 4 मार्काच्या प्रश्न महत्त्वाचे आहेत, कारण या स्वरूपाचे प्रश्न देखील या प्रकरणावरती विचारले जातील। सेकंड विभागामध्ये सगळ्यात जास्त मार्क असणारे हे प्रकरण आहे। याच्यावरती जसं मागणीच्या प्रकरणावरती जास्त प्रश्न येतात, तसेच ह्या प्रकरणावरती जास्त प्रश्न येतात, म्हणून या प्रकरणावरती 4 मार्कामध्ये प्रश्न असणार आहे। तर 4 मार्कामध्ये कोणते प्रश्न तुम्हाला करायचे आहेत? पहिला प्रश्न आहे राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे काय, त्याची वैशिष्ट्ये स्पष्ट करा। हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे। या प्रश्नाचं उत्तर लिहिताना सुरुवातीला आपण राष्ट्रीय उत्पन्नाची वैशिष्ट्ये विचारलेली आहेत, म्हणून राष्ट्रीय उत्पन्नाची वैशिष्ट्ये सांगत असताना सुरुवातीला आपण त्याची व्याख्या लिहायची राष्ट्रीय उत्पन्नाची। त्यासाठी मार्क नसणार आहेत, पण व्याख्या लिहून आपण वैशिष्ट्ये स्पष्ट करणार आहोत, कारण बाकीचे विद्यार्थी असं करत नाही। तर आपण मात्र व्यवस्थित चांगल्या पद्धतीने उत्तर लिहिणार आहे, व्याख्या लिहायची आणि नंतर वैशिष्ट्ये स्पष्ट करायची। 4 मुद्द्यांना 4 मार्क दिले जाणार आहेत असं बोर्डाचं म्हणणं आहे, परंतु आपण 1-2 मुद्दे एक्स्ट्रा स्पष्ट करायचे आणि उरलेले जे मुद्दे असतील ते पॉईंट फक्त त्याचे लिहायचे। अशा पद्धतीने उत्तर लिहा, या प्रश्नाला तुम्हाला 4 मार्क मिळतील। यानंतर पुढचा आहे दुसरा प्रश्न आहे राष्ट्रीय उत्पन्नाचा चक्राकार प्रवाह स्पष्ट करा। हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे।
ह्या वर्षीच्या 25% सिलेबस कमी झालेला आहे, त्यामध्ये जर हा प्रश्न असेल तर हा प्रश्न तुम्हाला करण्याची गरज नाही, पण नसेल तर करावा लागेल। हा प्रश्न देखील लिहिताना सुरुवातीला व्याख्या लिहा, नंतर चक्राकार प्रवाह स्पष्ट करायचा आहे, त्याचं स्पष्टीकरण आहे, आकृती आहे, हे सगळे आकृती वगैरे काढून तुम्हाला तो तक्ता काढावा लागेल आणि तक्त्यानंतर त्याचं स्पष्टीकरण करावं लागेल। यासाठी 4 गुण मिळतील। अशा पद्धतीने उत्तर लिहायचे, प्रश्न आणि उत्तर दोन्ही मी सांगतोय तुम्हाला। नेक्स्ट तिसरा प्रश्न आहे, थोडक्यात उत्तरांमध्ये 4 मार्काच्या प्रश्नांमध्ये राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याची उत्पन्न पद्धत स्पष्ट करा। हा एक महत्त्वाचा इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे। हा प्रश्न करता असताना आपल्याला उत्तर कसं लिहायचं आहे तर त्याची राष्ट्रीय उत्पन्नाची व्याख्या आपण सुरुवातीला लिहूयात, त्यानंतर राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याची उत्पन्न पद्धत आहे, त्यामध्ये बरेचसे पार्ट आहेत, ते पार्ट आपल्याला स्पष्ट करावे लागतील आणि त्याचं सूत्र आहे ते सूत्र लिहायचे। 4 मुद्दे आहेत ते 4 मुद्दे लिहायचे आणि त्याचं स्पष्टीकरण करायचे। 4 टप्प्यामध्ये हे पद्धत स्पष्ट करायची आणि त्यासाठी 4 मार्क मिळणार आहे। त्यानंतर चौथा प्रश्न आहे, राष्ट्रीय उत्पन्नाचे महत्त्व स्पष्ट करा। आय थिंक हा प्रश्न कॅन्सल झालेला असेल, तरी आला तर तुम्ही व्याख्या आणि महत्त्वाचे कोणतेही 4 मुद्दे लिहायचे, त्यासाठी 4 गुण मिळतील। यानंतर आहे नेक्स्ट पुढचा महत्त्वाचा प्रश्न, जो आपण इम्पॉर्टंट मानतो ह्या प्रकरणाच्या संदर्भामध्ये, कारण आतापर्यंत 8 मार्काच्या प्रश्नांमध्ये दरवर्षी राष्ट्रीय उत्पन्नावरती प्रश्न विचारला जातो। त्यामुळे आपल्याला ह्या प्रकरणावरती जर तुम्हाला प्रश्नांचा अभ्यास करायचा असेल तर 8 मार्काचे प्रश्न जेवढे अभ्यासता येतील तेवढे अभ्यासणं गरजेचं आहे, कारण 12 मार्क ह्या प्रकरणाला असतील तर त्यामधील 8 मार्काचा एकच प्रश्न 8 मार्काला येणारे, उरलेले 4 जे प्रश्न आहेत ते थोडे इकडे तिकडं असलेल्या प्रश्नांमध्ये विचारले जाते, पण एका प्रश्नात डायरेक्ट 8 मार्क तुम्हाला ह्या प्रकरणावरती आहेत। त्यामुळे या प्रश्नातले 8 मार्काचे क्वेश्चन कोणते आहेत ते पाहून घेऊया। पहिला आहे राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याची पद्धत स्पष्ट उत्पादन पद्धत। तर उत्पादन पद्धतीमध्ये तुम्हाला अशा पद्धतीने मार्क डिस्ट्रीब्यूट होणार आहेत। उत्पादन पद्धती सांगण्यासाठी 2 मार्क, त्यानंतर त्यामध्ये 2 पार्ट आहेत। अंतिम वस्तू पद्धत, तर ती स्पष्ट करण्यासाठी 3 मार्क, त्याच्यामध्ये व्याख्या, सूत्र आणि उदाहरण आहे, हे सगळं तुम्हाला लिहायला लागेल। दुसरी पद्धत आहे त्यामध्ये उपपद्धत म्हणत वर्धित मूल्य पद्धत। उत्पादन पद्धतीत ह्या 2 पद्धती आहेत, तर ह्या दोन्ही पद्धती स्पष्ट कराव्या लागतील, याचीही व्याख्या, सूत्र, उदाहरण लिहायला लागेल। यासाठी 3 मार्क, असे 3 आणि 3 6 आणि 2 8 मार्क तुम्हाला ह्या प्रश्नाला मिळणार आहेत। मित्रांनो, प्रश्न पहा, राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याची उत्पादन पद्धत स्पष्ट करा, तर त्यावेळेस तुम्हाला ही लिहायची आहे। दुसरा प्रश्न आहे, राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याच्या कोणत्याही 2 पद्धती स्पष्ट करा, किंवा डायरेक्ट नावं सांगितली जातील तर त्यावेळेस नावं सांगायची। इथं 2 पद्धती एकत्रित विचारल्या जातात, त्या म्हणजे उत्पन्न आणि राहिलेली दुसरी पद्धत। तर उत्पन्न पद्धत तुम्हाला स्पष्ट करताना अशा पद्धतीने उत्पन्न पद्धत, खर्च पद्धत आणि उत्पन्न पद्धत आहे 2। तर उत्पन्न पद्धती अर्थ, सूत्र आणि स्पष्टीकरण लिहायचे आणि खर्च पद्धतीमध्ये अर्थ, सूत्र आणि स्पष्टीकरण करायचे। यासाठी 4-4 मार्क असेल, ह्या 2 पद्धतींना 8 मार्क होऊन जातील। 3 पद्धती आहे राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याच्या, एक उत्पादन आहे, दुसरी उत्पन्न आहे, तिसरी खर्च आहे। उत्पादन पद्धत सेपरेट विचारली जाईल, कारण त्याच्यात 2 उपप्रश्न पद्धती आहेत, त्यामुळे ती सेपरेट 8 मार्काला विचारता येते। कोणत्याही 2 पद्धती म्हणाल्यात तर तुम्हाला लिहायला पण सोपं, आणि डायरेक्ट नावं देऊन जर विचारले तर हेच 2 लिहायचे। ओके, अशा पद्धतीने मित्रांनो ह्या प्रकरणातील ह्या 2 प्रश्नांचे मार्क डिस्ट्रीब्यूट होतात। हे मार्क देखील तुम्हाला कसे दिले जातात हे समजलं पाहिजे, तर तुम्हाला हे उत्तरं लिहिता येतील। आणि एक शेवटचा पार्ट आहे, याच्यात दक्षता आहेत ह्या उत्पादन पद्धतींच्या, कोणती काळजी घ्यायची ती दक्षता देखील 4-5 मुद्दे लिहा, कारण बऱ्याच वेळेला काही वेळेस बोर्डाच्या आन्सर शीटमध्ये असं सांगितलं की 1 मार्क दक्षतांसाठी द्या। जर तुम्ही दक्षता लिहिली नाही तर तुमचा 1 मार्क कमी होईल, 8 मार्क मिळणार नाही, 7च मार्क राहतील। म्हणून आपण सगळ्या गोष्टींचा विचार करायचा, दक्षता देखील ह्या पद्धतींच्या लिहायच्या। एक 4-5 मुद्दे तरी तुम्हाला तिथं लिहिता आले पाहिजे। हे सगळं आपण व्यवस्थित स्पष्ट केलेले शिकवलेलं आहे, त्यावेळेस तुम्ही जर हे पाहिलं असेल तर तुमच्या लक्षात येईल की कशा पद्धतीने लिहायचे। नसेल समजलं तर अजूनही आपल्या चॅनलवरती याचे सगळे व्हिडिओ आहेत, हे सगळ्या प्रश्नांचे हे पाहून घ्या, म्हणजे लक्षात येईल की कशा पद्धतीने आपल्याला याचे उत्तर लिहायचे। नेक्स्ट पुढचा इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, राष्ट्रीय उत्पन्न मोजण्यात येणाऱ्या अडचणी स्पष्ट करा। राष्ट्रीय उत्पन्न मोजण्यात येणाऱ्या अडचणी 2 प्रकारच्या आहेत। काही वेळेस सेपरेट प्रश्न विचारला जातो अडचणींवरती, किंवा डायरेक्ट दोन्ही अडचणी एकत्रित विचारल्या जातात। जसं आता असा प्रश्न जर असेल तर तुम्हाला इथं सांगितलेलंच नाही की कोणती अडचण सांगायची आहे, त्यामुळे तुम्हाला दोन्हीही प्रकारच्या अडचणी सांगाव्या लागतील। मग याचं उत्तर लिहिताना राष्ट्रीय उत्पन्न
याचा अर्थ आणि स्पष्टीकरण करायचे, कारण काही वेळेस आता असा प्रश्न असेल तर येणार नाही, परंतु राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे काय सांगून त्याची व्यावहारिक अडचणी स्पष्ट, असा जर प्रश्न आला तर मग राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे काय म्हटले आणि त्याच्यासाठी 2 मार्क असतात, याच्यासाठी नसणार आहे, कारण आपल्याला दोन्ही प्रकारच्या अडचणी स्पष्ट करायचे. व्यावहारिक अडचणी त्याचे 4 मुद्दे 4 गुण, सांख्यिकीय किंवा तांत्रिक अडचणी आहेत त्याच्यासाठी 4 मुद्दे लिहून 4 गुण, अशा पद्धतीने तुमचं ह्या प्रश्नाचं उत्तर असलं पाहिजे. इथं आपल्याला पद्धत कोणती, अडचण कोणती विचारली नव्हती, म्हणून सगळ्या दोन्ही लिहायला लागल्या. काही वेळेस प्रश्न असा येतो बोर्डाला, राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे काय, राष्ट्रीय उत्पन्न मोजण्यात येणाऱ्या व्यावहारिक अडचणी स्पष्ट करा. आता डायरेक्ट सांगितले व्यावहारिकच फक्त स्पष्ट करायचे आहेत, त्यावेळेस तात्विक अडचणी तुम्हाला सांगून चालणार नाही. व्यावहारिक अडचणी सांगितलं तर व्यावहारिक अडचणी स्पष्ट करायच्या. पण इथं प्रश्न कसा होता, राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे काय, म्हणून राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे काय सांगण्यासाठी 2 मार्क आणि व्यावहारिक अडचणी स्पष्ट करण्यासाठी उरलेले 6 मार्क. 6 मार्क आहे म्हणून 6 मुद्दे तुम्हाला त्याचे स्पष्ट करायला लागते. 6 मुद्दे म्हटलेत 6 गुण असल्यामुळे, पण एखाद 2 तुम्ही एक्स्ट्रा स्पष्ट करा आणि त्यांचे फक्त पॉईंट स्पष्ट करा. अशा पद्धतीने मित्रांनो राष्ट्रीय उत्पन्न ह्या प्रकरणावरती असलेले इम्पॉर्टंट क्वेश्चन हे आपल्याला पाहायला मिळतात. सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आहे 8 मार्काचे प्रश्न, म्हणून तुम्ही पहा इथं मी 4 प्रश्न निवडलेले आहेत. ह्या 4 पेक्षा वेगळा प्रश्न येणारच नाहीये, 4 पेक्षा वेगळा प्रश्न येणारच नाहीये, 4 पेक्षा वेगळा प्रश्न येणारच नाहीये. 10 वेळा मी असं तुम्हाला रिपीट करून सांगेल की हे 4 प्रश्न तुम्ही खूप महत्त्वाचे मानून ह्या 4 प्रश्नांचा अभ्यास असला पाहिजे. बोर्डाच्या परीक्षेत 8 मार्काचा प्रश्न तुम्ही सहज लिहू शकाल. अदरवाईज मी इतरही प्रकरणांच्या वेळेस सांगितलेलं होतं की तुम्हाला जर हे प्रश्न अवघड वाटत असेल तर मग उरलेले कोणते प्रश्न कोणत्या प्रकरणातले करायचे हे देखील सांगितलेले आहे. ते जर प्रश्न केले तर नक्कीच तुम्हाला 8 मार्काचा जो सविस्तर उत्तरांचा प्रश्न आहे 6वा, 8 मार्काचे 2 प्रश्न त्याच्यामध्ये लिहायचे. 16 मार्क तुम्ही 80 पैकी त्यामध्ये मिळवतात. तर ते प्रश्न कोणते आहेत ते देखील मी सांगितलेले आहेत. पुन्हा एकदा सेपरेट या प्रश्न 6व्यावरती मी एक व्हिडिओ तयार करणार आहे, त्यावेळेस देखील तुम्ही समजून घ्या की कोणते प्रश्न इम्पॉर्टंट आहेत. ओके, चला तर मग मित्रांनो राष्ट्रीय उत्पन्नाच्या संदर्भातले जेवढे इम्पॉर्टंट क्वेश्चन होते हे सगळे तुम्हाला सांगितले. ज्या विद्यार्थ्यांनी या प्रकरणाचा अभ्यास करायचा ठरवलेला आहे त्यांना हे सगळे प्रश्न करावे लागणार आहे. ठीक आहे मित्रांनो, चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने इतर राहिलेल्या प्रकरणांच्या संदर्भातील महत्त्वाच्या प्रश्नांसोबत. तोपर्यंत नमस्कार.